कोकणशाही आयोजित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद. प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री पोपटराव पवार, गाव हिवरे बाजार, जिल्हा अहमदनगर आणि माननीय श्री भास्करराव पेरे, आदर्श गाव पाटोदा, जिल्हा औरंगाबाद. प्राधान्याने येणाऱ्या 100 ग्रामपंचायतींनाच प्रवेश मर्यादित. आजच संपर्क साधा 9860 3354 58 किंवा 8275 6324 13 किंवा 9405 46 67 70. रविवार दिनांक 26 फेब्रुवारी 2023 रोजी मराठा समाज हॉल, कुडाळ येथे. कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. शशिकांत अनावकर, चेअरमन विठ्ठल बांबोडी शिक्षण प्रसारक मंडळ आणि पद्मश्री दादासाहेब तिरुकर शैक्षणिक अकादमीचा कार्याध्यक्ष. कोकणशाही या चॅनलने सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक परिषद ही जी आयोजित केली आहे त्याला माझ्या मनापासून शुभेच्छा. सरपंच, ग्रामसेवक यांना उत्तम प्रकारचा मार्गदर्शन मिळून गावागावामध्ये उत्तम प्रकारची विकास यंत्रणा राबवावी या दृष्टीनं ही परिषद नक्कीच यशस्वी होईल अशी मला खात्री आहे. आभारी. ग्रामविकासाचे हात बळकट करण्यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद. या भव्य दिव्य कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला आजच सबस्क्राईब करा.